नमस्कार. श्री स्वामी समर्थ. पितृपक्षाचा आज श्राद्धाला महत्त्व आहे. इंदिरा एकादशी आहे, कारण जाणून घेऊया आपण. आज पितृपक्षातील एकादशी श्राद्ध आहे. हिंदू धर्मात पितृपक्षातील एकादशी श्राद्धाला विशेष महत्त्व आहे. हे श्राद्ध एकादशी तिथीला मृत झालेल्या पितरांचे स्मरण करण्यासाठी केले जाते. ग्यारस श्राद्ध हे या विधीचे दुसरे नाव आहे. एकादशी श्राद्ध हा आपल्या पूर्वजांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा आणि स्मरण करण्याचा अर्थपूर्ण मार्ग आहे. असे केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते. याशिवाय पुढील जीवनात त्यांचे निरंतर अस्तित्व सुरक्षित राहते. ही एकादशी श्राद्ध जिवंत आणि मृत यांच्यातील दुवा म्हणून काम करते. एकादशी श्राद्धात पितरांच्या शांतीसाठी विधी केले जातात आणि तर्पण करण्याची योग्य पद्धत काय आहे ते जाणून घेऊया. एकादशी तारीख सुरू होते 9 ऑक्टोबर 2023 रोजी दुपारी 12:36 पासून, तर एकादशीची तारीख संपेल 10 ऑक्टोबर 2023 रोजी 3:08 पर्यंत. एकादशीच्या श्राद्धाचे महत्त्व. एकादशीच्या श्राद्धाला हिंदू धर्मात खूप धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. हा दिवस पूर्वजांना समर्पित आहे. या विशेष दिवसांमध्ये पूर्वज पृथ्वीवर येतात. याशिवाय या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे. यामुळेच लोक आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी परमेश्वराची प्रार्थना करतात. जे या पवित्र दिवशी आपल्या पूर्वजांच्या मोक्षासाठी प्रार्थना करतात आणि त्यांना पितृतर्पण तसेच पिंडदान अर्पण करतात, त्यांना भगवान विष्णू आशीर्वाद देतात. त्यांना भगवान विष्णू त्यांच्या निवासस्थानी वैकुंठ धाम मध्ये स्थानही देतात. ज्यांना आपल्या भूतकाळातील वाईट कर्मांचा त्रास होत आहे, त्यांचे पूर्वज या एकादशीच्या श्राद्धाने त्या दुःखातून मुक्त होतात. एकादशीच्या श्राद्धात पितरांना तर्पण अर्पण करण्याबरोबरच ब्राह्मणांना अन्नदान करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. या दिवशी गाय, कुत्री आणि मुंग्यांनाही अन्न द्यावे. तीळ, धान्य, तांदूळ आणि दूध यांचे दान महत्त्वाचे मानले जाते. कोणाची इच्छा असेल तर तो पुजाऱ्याच्या मदतीने पिंडदान करू शकतात. या दिवशी कावळ्यांनाही खाऊ घालावा. यामुळे पितरांना मोक्ष मिळण्यास मदत होते, अशी धार्मिक श्रद्धा आहे. त्याचबरोबर श्राद्ध करणाऱ्या व्यक्तीला पुण्याचा लाभ होतो. इंदिरा एकादशीचे व्रत करणाऱ्यांनी अन्न पाणी न घेता भगवान विष्णूंची पूजा करावी. विष्णूच्या पूजेमध्ये पिवळी फुले, फळे, तुळस आणि गंगाजल अवश्य वापरावे. उपवासाच्या 1 दिवस आधी सात्विक अन्न खाण्यास सुरुवात करा. एकादशीचे व्रत पूर्ण केल्यानंतर चांदी, तांबे, तांदूळ आणि दही यापैकी कोणत्याही एका वस्तूचे दान करा. एकादशीचे व्रत करणाऱ्यांनी रात्री जागरण करून विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. इंदिरा एकादशीच्या व्रतामध्ये काय करू नये, तर इंदिरा एकादशीचे व्रत करणाऱ्यांनी खोटे बोलू नये किंवा कोणावरही टीका करू नये. तुम्ही व्रत केले नसेल तर एकादशीला भाताचा वापर करू नका. मन शांत ठेवा आणि ब्रह्मचर्याचे पालन करा. एकादशीचे व्रत करणाऱ्यांनी आदल्या दिवसापासूनच सूर्यास्तानंतर अन्न घेऊ नये. प्रत्येक महिन्यात शुक्ल आणि कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीचे विशेष महत्त्व असते. इंदिरा एकादशीच्या व्रताने व्यक्तींचे सर्व पाप नष्ट होतात आणि अंतिम समयी मोक्षप्राप्ती होते. पंचांगानुसार हे व्रत भाद्रपद मासातील कृष्ण पक्षातील एकादशीला केले जाते. भगवान विष्णूंना समर्पित या इंदिरा एकादशीच्या व्रतामध्ये विधिव्रत उपवास केल्यास सांसारिक सुख प्राप्त होते आणि शेवटी श्रीहरींच्या चरणामध्ये स्थान मिळते. या एकादशीचे व्रत आणि पूजनविधी इतर एकादशीप्रमाणेच आहेत, परंतु फक्त या एकादशीला शाळीग्राम पूजन केले जाते. एकादशी तिथीच्या 1 दिवस अगोदर दशमी तिथीला सकाळी उठून स्नान केल्यानंतर पुन्हा दुपारी नदी किंवा एखाद्या तलावावर जाऊन स्नान करावे. त्यानंतर पितरांचे श्राद्ध करून एकदाच जेवण करावे. एकादशी तिथीला स्नान केल्यानंतर संकल्प करावा की हे भगवान नारायण, आज मी सर्व भोगांचा त्याग करून निराहार राहून एकादशीचे व्रत करत आहे. मी आपणास शरण आलो आहे. तुम्ही माझे रक्षण करा. संकल्प केल्यानंतर शाळीग्रामाच्या मूर्तीसमोर विधिव्रत श्राद्ध करून ब्राह्मणांना फलहार दक्षिणा देऊन तृप्त करावे. पितरांना दिलेल्या पिंडाला गायीला खाऊ घालावे. त्यानंतर धूप, दीप, गंध, फुलं, नैवेद्य अर्पण करून विष्णूंची पूजा करावी.
रात्री जागरण करावे. त्यानंतर द्वादशीला सकाळी पुन्हा भक्तिभावाने भगवान विष्णूंची पूजा करून ब्राह्मणांना जेवू घालावे. त्यानंतर आपल्या कुटुंबियांसह मौनाने जेवण करावे. अशा प्रकारे व्रत केल्याने पितरांना स्वर्गात स्थान मिळते. इंदिरा एकादशी व्रताची कथा काय आहे जाणून घेऊया. प्राचीन काळी सत्ययुगात महिषपती पुरीचा इंद्रसेन नावाचा प्रतापी राजा धर्माचरणाने प्रजेचे पालन करत होता. इंद्रसेन राजा पुत्र पुत्री नातवंडे धनसंपत्तीने संपन्न आणि भगवान विष्णूंचा परमभक्त होता. एके दिवशी राजा दरबारात निवांत बसला असताना अचानक देवर्षी नारद आकाश मार्गाने तेथे आले. त्यांना पाहताच राजाने उठून त्यांचे स्वागत केले आणि यथासांग पूजा केली. त्यानंतर इंद्रसेन राजाने देवर्षीला आगमनाचे कारण विचारले. तेव्हा नारद मुनी म्हणाले की हे राजन, माझे बोलणे तुला चकित करणारे आहे. एकदा मी ब्रह्मलोकातून यमलोकात गेलो होतो. तेव्हा तेथे यमदेवाने माझी भक्तिभावाने पूजा केली. त्यावेळी यमराजाच्या सभेत मी तुमच्या वडिलांना पाहिले. ते एकादशी व्रतभंगाच्या दोषामुळे तिथे आले होते. राजन, त्यांनी तुमच्यासाठी एक निरोप दिला आहे. त्यांनी सांगितले आहे की पूर्ण जन्मात एकादशी व्रतामध्ये काही कारणास्तव विघ्न आल्यामुळे मी यमलोकात आलो आहे. यामुळे मुला, माझ्या निमित्ताने तू इंदिरा एकादशीचे व्रत केल्यास मला स्वर्ग प्राप्ती होऊ शकते. नारद मुनीचे हे म्हणणे ऐकल्यानंतर राजाने कुटुंबियासहित हे व्रत केले. व्रताच्या पुण्यप्रभावाने राजाचे वडील गरुडावर बसून वैकुंठात गेले. त्यानंतर राजा इंद्रसेनही एकादशीच्या व्रत प्रभावाने निष्कंटक राज्य चालवून पुढे शेवटी मुलाला सिंहासनावर बसून स्वर्गलोकात गेला. तर ही होती इंदिरा एकादशीची कथा. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.